राम प्रभु राम चंद्र भगवान की जय। पवन सूत हनुमान महाराज की, शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। श्री संत बाळू मामा महाराज की जय। श्री रामचरणाचे शेपर श्री रामचरणाचे शरपर्वत समुद्री घालिता हनुमंत, त्या ते वानर दळ बुडवित तरी ते तरतना बुडोनी। तरी असो प्रभु रामचंद्रजीच्या असणाऱ्या चरणाला स्पर्श झालेली जी पर्वत ती पर्वत असणारे त्या ठिकाणी हनुमंतरायांनी त्या ठिकाणी पूर्णपणे उचलली, वानर दळाने उचलली आणि पाण्यामध्ये टाकले। टाकल्याच्या नंतर ते आधांतरी राहू लागले, तरू लागले, पुन्हा काही बुडवणार। मोठे मोठे वानर त्या दगडावर उड्या मारू लागले, उड्या, तरीही ते पर्वत त्या ठिकाणी बुडत नव्हते, ते आधांतरी त्या ठिकाणी असणारे तरंगू लागले, अशी अवस्था निर्माण झाली। एक एका पर्वतावरी बेसले वानर लक्ष तरी, तरी ना बुडती समुद्री तारती सागरी वानरा। ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलं एका एका पर्वतावर लाखो वानर बसू लागली, एक दोन नाही ना, लाखो वानर बसू लागली, तरीही ते पर्वत त्या ठिकाणी बुडत नव्हते। हे सामर्थ्य कशाच आहे? प्रभु रामचंद्रच्या चरणाचा स्पर्श झाल्याचं सामर्थ्य नाही। म्हणून देवाच्या चरणावर लागावं बरं का? आपण देवाच्या चरणावर लागायच्या आधीच विचार करतो काय खरंय, तिकडे दोन तास गेले तर मग आपलं काम उरकल का नाही उरकल, आणि उरकलं तरी काय, लय मोठ्या 10-5 बिल्डिंगी बांधणार आहेत का 2 घंटेत? होय, आता 2 घंटेच नाही बरं का, शास्त्र तर सांगतं रात्र आणि दिवस आम्हा हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, आपला जन्मच त्याच्यासाठी झालाय महाराज, पण आपण विसरून गेलोत हे का नाही। मनुष्य जात ही भजनशील, माणूस हा भजनशील आहे, जन्मल्यापासून जन्मायच्या अगोदर आईच्या गर्भामध्ये तो भजनच करीत असतो हे का नाही, त्या देवाचा धावा करीत असतो, पण जन्माला आला की बदलतो हे का नाही। जन्माला आलं की म्हणतो नाही नाही आता भजन काय करायचंय काय का नाही, कवा तुझं देवा मी तुझं नाव घेतो असा शब्दच तुला दिलेला नाही, असं त्या ठिकाणी बदलतात। परंतु त्या ठिकाणी ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात की रामनामावर विश्वास ठेवणारा आधांतरी राहतो, ठीक आहे ना, लाखो असणारे वानर त्याच्यावर बसले तरीही त्या ठिकाणी तो पर्वत बुडत नव्हता, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली। बैसले वानर लक्षा तरी, तरी ना बुडते समुद्री तारती सागरी वानरा। हे स्वय बुडोनी आणि का बुडवती ऐसे पाषाणाच्या जाती, तेही सागरी तरती आणि तारती वानरा। ग्रंथकर्ते नाथांनी इथं परिहार दिलेला आहे, जो असणारा त्या ठिकाणी पूर्णपणे दगडाचा जर स्वभावाचा विचार केला तर दगडाचा स्वभाव काय, दुसऱ्याला बुडवणे हे का नाही। एक पट्ट्या पवायला शिकत होता, पवायला ती म्हणला मी आता पवायचं शिकायच्या अगोदर काय करतो, दगड बांधतो कमराला, म्हणजे वाहून कुठं गेलो तर कडीला जाईल आणि दगड बांधला आणि पवायला उडी मारली, त्याचा स्वभाव काय आहे महाराज, दगडाचा बुडवणे हे का नाही। मी मगाच उदाहरण देऊन गेलो तुम्हाला, जनदेव तरी पायाची पडावे त्याची या स्वभावे चाळ नाही, त्याचा स्वभाव त्या ठिकाणी बघत बसू नये, दगडाचा स्वभाव बुडवणे आहे, पण हे दगड तारू लागले। हे का तारू लागले याचं उदाहरण सांगतो तुम्हाला, हे का तारू लागले, ते भगवान परमात्म्याच्या चरणावर स्पर्श करून आलते म्हणून तारू लागले। जे भगवान परमात्म्याच्या चरणाला स्पर्श करून येतात ते प्रत्येकाला तारत असतात। सोपं सांगतो तुम्हाला, संत महात्म्याचा जर विचार केला तर संत महात्मे भगवान परमात्म्याच्या चरणाला स्पर्श करून आलेले असतात म्हणून इतर जीवाला तारतात, ठीक आहे ना। इतर जीवाला कोण तारतात? संत महात्मे तारतात। तसं हे दगड प्रभूच्या चरणाला स्पर्श करून आले होते म्हणून लाखो वानर जरी बसले तरी बुडत नव्हते, मती तारत आहे हा हे का नाही। म्हणून विश्वास कोणावर ठेवावा? जो देवाचा झाला त्याच्यावर ठेवावा, मी देवाचा म्हणणारावर ठेवू नये, जो देवाचा झाला त्याच्यावर ठेवावा। देव ज्याला म्हणतो ना तो माझा झालाय त्याच्यावर विश्वास ठेवावा। तुमचं तर असं कसं ओळखता येईल का? ओळखता येतं बरं का, ओळखता येतं, दृष्टी पाहिजे, दृष्टी, ज्याची जशी दृष्टी तशी माणसं लोक त्या ठिकाणी दिसतात। म्हणून आपण कुणाच्याही काशीला लावू नये, ज्याला पावता येत नाही त्याच्यावर विश्वास ठेवून पाय मारू नये, जो होणार विश्वास ठेवून मारावे। तसं असणारे वानर असणारे कोणत्या दगडावर बसले होते?
जे प्रभूच्या चरणाला स्पर्श करून आले त्या दगडावर बसले होते. म्हणून जो देव स्वरूप झालाय ना त्याच्याकडं त्याला शरण जाव अशी अवस्था त्या ठिकाणी ग्रंथकर्ते नाथाने इथं वर्णन केलेले आहे. नवे गुण नवे समुद्राचे लक्षण नवे ऋषीचे वरदान श्री रामचरण प्रताप. ग्रंथकर्ते नाथाने सांगतात की दगडाचा गुण नाही, तरणे हा दगडाचा गुण नाही, समुद्राचा गुण नाही दगडाला आधंतरी ठेवणे, किंवा ऋषीच्या वरदानामुळे तो दगड तरला नाही, प्रभरामचंद्रजीचा प्रताप आहे का नाही. मला आलं तुला काहीच नाही आलं ठीक आहे, नाही तुला काहीच नाही आलं. बोलता बोलता माणसं मुखे होता तो नाहीत का होत. बघा तुम्ही इतिहासामध्ये जीवनचरित्रामध्ये चलत असताना जर आपण बघितला, अहो पळत होता ना, अहो कालच अटॅक आला ना, अर्ध्या अंगावून वार गेलं ठीक आहे, नाही अर्ध्या अंगावून वार. ही लीला कोणाची आहे? भगवान परमात्म्याची. म्हणून त्याला त्या ठिकाणी तुम्ही म्हणत असाल त्याच्यावरच लई सुपून देतात काही लोक बरं का, काही लोक त्याच्यावरच लई सुपून देतात. काय देव करील ती करील, तुझं गुत घेतलं घरी भाकरी करायला. कारण कर्म आद्य, कर्म करत असताना देवाचं चिंतन करावं. आणि खरं सांगणारे फक्त संत आहेत बरं का, इतर कुणी सांगणार नाही. इतर जर एखादा भोंदू बाबा असेल ना तर ती म्हणीन ये आणि देवळात बस, फक्त देवाचं नाव घेईल, खायला घालणाराला घालीन. पण संत महात्मे तसं लपवून ठेवत नाहीत. कर्म आद्य आहे, कर्म देखील करावं लागेल. तसं असणार या ठिकाणी प्रभूजी जे आहेत ते प्रभूचा सर्व प्रताप आहे. वरदानाचं सामर्थ्य इथं नाही, दगडाचा गुण तरणे नाही, समुद्राचा गुण दगडाला तारणे नाही, फक्त प्रभूचं सामर्थ्य या ठिकाणी इथं लाभलेलं आहे. म्हणून ते दगड त्या ठिकाणी तारत आहेत. श्रीरामचरणाचे पर्वत पुष्पप्राय उचलित एर जडवत जे डोलत ते बुडत सागरी. ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात प्रभूच्या चरणाचा स्पर्श ज्या ज्या पर्वताला झालेला आहे ते ते पर्वत वानर एक फूल तोडल्यासारखं असणारे तोडायचे आणि उपटून घेऊन जायचे ऐका नाही. इतर दगड जड होते. आता इकडं बरं का, थोडं माणसाइकडं जर घुसलं तर लांबत आहे. आताच चाळक महाराज म्हणले की 142 ओव्या आहेत ठीक आहे ना. म्हणून त्या ठिकाणी लांबवायचं नाही असणारं, त्या ठिकाणी फक्त 38-40 ओव्या होत आल्या. आता मी बी जास्त वेळ काही बसणार नाही, कारण त्या ठिकाणी प्रभूचं जे असणारे स्पर्श ज्या दगडाला झाला तो हलका फुलका होतो. कारण जगातून जर तरुण जायचं असेल हलकं व्हावं लागतं बरं का, हलकं नेत असताना. याला उदाहरण सांगतो, जगद्गुरु तुकोबार आहे, सदैव वैकुंठाला गेले. यांच्या भक्तीचा जर आपण विचार केला ना तर भक्ती करत असताना त्यांनी जडत्व संपिलं होतं, जडत्व संपिलं होतं. चिंतामणी नावाचे देव भेटायला आले होते, वाटात भेट झाली आणि तुकोबारायला प्रश्न केला होता, महाराज नेमके तुम्ही कोण आहेत? तर तुकोबारायने तोंडानं नव्हतं सांगितलं, शरीर कापलं तर शरीरातून रक्त मांस नव्हतं निघालं, कापूस निघालता कापूस. शरीराचं जडत्व संपवावं लागतं, त्यावेळेस शरीर हे आधांतरी होतं आणि देह वैकुंठाला जातो ठीक आहे. नाही उगतच नाही. तुम्ही असताल तुम्ही काही बी म्हणायला तुकाराम चरित्र वाचून बघा, कारण तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी पहावे पुराणी विचारोनी हे का नाही. ज्याला विश्वास नाही त्यानं तुकाराम चरित्र पहावं. त्याच्यामध्ये सांगितलं जगद्गुरु तुकोबारायनी भक्ती किती केली तर स्वतःचं जडत्व संपवलं, आणि ज्याचं जडत्व संपवतं त्याचा स्वीकार देव करतो या ओवीच्या संदर्भानं बोलता येतं. तसं असणारे हे जे दगड आहेत ना, ज्या ज्या प्रभुरामचंद्रजीच्या चरणाचा स्पर्श ज्या ज्या दगडाला झाला ते ते दगड हलके झाले आणि त्या समुद्रावर त्या ठिकाणी तरू लागले असं या ठिकाणी वर्णन आहे. श्रीरामचरणाचे महिमान सिद्धी पावे सेतू बंधन स्वय हनुमंत सांगता जाण पाविली खून वानरा. कारण प्रभुरामचंद्रजीची सर्व असणारी खून सांगतात. हे सेतू बंधन झालं पण कुणामुळं झालं? प्रभुरामचंद्रजीमुळं झालं, नळ नावाच्या वानरामुळं झालं नाही, दगडामुळं झालं नाही, समुद्रामुळं झालं नाही, कोणामुळंच झालं नाही. फक्त प्रभुरामचंद्रजीचा हा प्रताप त्या ठिकाणी होता आणि त्या प्रतापानं हे कार्य त्या ठिकाणी पूर्ण झालं. म्हणून कुठलंही कार्य करायचं असेल तर प्रभूची कृपा असावी लागते बरं का. प्रभूची कृपा जर नसेल तर कार्य यशस्वी होत नाही की नाही. कार्य होता होता अर्ध्यात वाटलं होतं त्याचं कारण प्रभूची अवकृपा असते. म्हणून प्रभूची कृपा असावी असं या ठिकाणी वर्णन आहे. ऐकोनी हनुमंताचे वचन सुग्रीव दिले अलिंगन अंगद घाली लोटांगन वंदिले चरण वानर. हनुमंताचे शब्द ऐकले राजा सुग्रीवाला
आलिंगन दिलं, आलिंगन दिलं हे का नाही, कारण आलिंगनामध्ये मोठं सामर्थ्य आहे बरं का महाराज. आणि आलिंगन फक्त सोहळ्यातच देत जावं एकूणम्याकाला, कसला बी असावा, कसला बी असू जा, पण इकडं गावागाव आपल्या गावाकडं आल्यावर त्याला आलिंगन देत जाऊ नये. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, तिथं सोहळ्यामध्ये चालताना त्याचा भाव शुद्ध असतो हे का नाही, आणि भाव शुद्ध असल्यामुळं त्याच्या अंतकरणातले वाईट विचार संपलेले असतात, म्हणून आलिंगनाच्या योग्यतेचा तो झाला असतो. पण गावाकडं आल्यावर दुसऱ्याचं वाटुळं करायचे विचार त्याच्या अंतकरणात असतात, म्हणून त्याला आलिंगन देऊ नये. हनुमंताला मात्र आलिंगन दिलं सुग्रीवानं, विचार योग्य वाटले, अंगदानं त्या ठिकाणी चरणाला स्पर्श केला आणि कार्याला सुरुवात केली. हनुमंते विघ्नेचे निर्विघ्न, हनुमंते सेतु बंधन, हनुमंते भाव बिद तरण अवघे जनवनिती. तरी असो या ठिकाणी हनुमंतामुळं त्या ठिकाणी सर्व कार्य त्या ठिकाणी घडतं हे का नाही, हनुमंतामुळं असणार त्या ठिकाणी, कारण हनुमंतानं सांगितलेल्या युक्तीमुळं सगळं कार्य वानरांनी केलं, म्हणून रामायण त्या ठिकाणी सिद्धीला गेलं. सिद्ध अशा प्रकारचं त्या ठिकाणी असणारं झालेलं आहे. सगळेजण हनुमंतरायाच्या गुणाचं वर्णन त्या ठिकाणी करतायत, मोठी ख्याती तिथं गात आहेत. वाचणार गोडकेताई व सांगणार भरत. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय.